हा गाजर हलवा बघा, बघताच तोंडाला पाणी सुटलं असेल ना, कारण हा जेवढा दिसायला सुंदर आहे, तेवढाच चवीलाही अप्रतिम आहे. याचा कलर बघा, एकदम जसा गाजराचा कलर असतो तसाच ओरिजिनल कलर आहे. यामध्ये कुठलाही फूड कलर घातलेला नाही किंवा मी इथे दुधाचा वापर नाही केलेला आहे. त्यामुळे आपला हा गाजर हलवा बनवायला सोपा आहे आणि कमीत कमी वेळेमध्ये फक्त 10 ते 15 मिनिटामध्ये तुम्ही हा गाजर हलवा बनवू शकता. आणि खरंच सांगते, चवीला एवढा चविष्ट लागतो ना, की तुम्ही नेहमी याच पद्धतीने बनवाल. जर रेसिपी आवडली तर चॅनलला लाईक्स, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बेल आयकॉनवरती नक्की क्लिक करा. आता इथे बघा, मी घेतलेले आहेत अर्धा किलो गाजर, 500 ग्राम. गाजर धुवून घेतले आहेत आणि वरचा देठाकडचा भाग काढून टाकलेला आहे. स्वच्छ गाजर धुवून घ्यायचे आणि सुकवून घ्यायचे आहेत. त्यानंतर बघा, ही वरची जी साल आहे ना, ती आपल्याला अशी पिलरच्या साहाय्याने काढून टाकायची आहे. कारण यामध्ये ना जर सालासहित तुम्ही गाजर किसलात तर ना गाजर हलवा खाताना असा कचकचीत लागतो. कारण हे छोटे-छोटे हे बघा, जे डेट्स वगैरे आलेले आहेत, यामध्ये ना थोडी-थोडी माती असते. त्यामुळे आपला गाजर हलवा खाताना कचकचीत लागतो. आता सर्व गाजरांची सालं मी काढून घेतलेली आहेत. आता याला किसायचं आहे, तर किसणी अशी बारीकवाली किसणी घ्या. जास्त मोठं असं किसणीवरती किसू नका. म्हणजे गाजर हलवा आपला लवकर तयार होतो, लवकर शिजतो. त्यामुळे किसून हा गाजर हलवा बनवून बघा, खूपच छान लागतो. काही इन्स्टंट गाजर हलव्याच्या रेसिपी आहेत, पण ज्या या रेसिपीला टेस्ट आहे ना, ती तुम्हाला कुठल्याच रेसिपीला येणार नाही. तर या पद्धतीने नक्की बनवून बघा. तर या बघा, एकदम बारीक असा गाजर मी किसून घेते. सर्व गाजर मी किसून घेते या पद्धतीने. तर गाजर आपले किसून झालेले आहेत. आता आपण वळूया गॅसकडे. तर गॅसवरती मी ना एक पॅन ठेवलेला आहे. पॅन किंवा कढई पण हेवी बॉटमची घ्या, जास्त जाड बुडाची घ्या, म्हणजे आपला गाजर हलवा खाली चिकटणार नाही. आता 1 चमचा तूप घातलेलं आहे. त्यामध्ये मी ड्रायफ्रूट्स घातलेले आहेत. हे अख्खे काजू घेतलेले आहेत डेकोरेशनसाठी. तुकडा काजू आणि बदामचे तुकडे करून घेतलेले आहेत आणि मनुका. ड्रायफ्रूट्स तुम्हाला जे आवडतील ते तुम्ही घालून घ्या. आता सर्वप्रथम आधी आपण मनुका आधी भाजणार नाही. काजू आणि बदाम आहे थोडेसे हलकेसे भाजून घ्यायचे. त्यानंतरच आपण यामध्ये मनुका घालायचे आहेत, कारण मनुका लवकर भाजल्या जातात, त्यामुळे त्या करपू शकतात. म्हणून हलक्या एकदम मीडियम गॅसवरती मी अगदी कमी तुपामध्ये आपण हे गाजरचा हलवा बनवणार आहोत आणि चवीला एकदम अप्रतिम लागतो. तर थोडेसे ड्रायफ्रूट्स परतले गेल्यानंतर यामध्ये आपण हे मनुका घालून घेतलेले आहेत. आणि मनुका ही जेव्हा आपण भाजतो तेलामध्ये किंवा तुपामध्ये, तेव्हा गॅस एकदम मंदवरती करायचा. आणि हे मनुका आणि ड्रायफ्रूट्स आपले सर्व भाजून झालेले बघा, हलकासा कलर आलेला आहे. इतपतच आपल्याला भाजायचे, जास्त लालसर करायचं नाही. तर हे आता मी काढून घेते ड्रायफ्रूट्स, आणि जे उरलेलं तूप आहे ना, त्याचाच आपल्याला वापर करायचा आहे. तर हे सर्व ड्रायफ्रूट्स मी काढून घेतलेले आहेत एका प्लेट्समध्ये. आता हे जे तूप थोडंसं उरलेलं आहे, त्यामध्ये मी घालते 100 ग्रॅम मावा. तुम्हाला कुठल्याही डेअरीवरती मावा सहज मिळून जाईल. तर मावा घालून बघा, खूपच छान लागतो. कारण जर तुम्ही दूध घातलात यामध्ये, तर काय होतं, त्याला आटवण्यासाठी खूप टाईम लागतो. तर ऐवजी तुम्ही जर माव्याचा वापर केला तर चवही खूप छान लागते आणि झटपट आपला जो गाजर हलवा आहे तयार होतो. त्यामुळे मी ज्या टिप्स सांगते त्या फॉलो करून तुम्ही नक्की गाजर हलवा बनवून बघा. तर मावा थोडासा तुपामध्ये परतल्यामुळे काय होतं, चव खूप छान येते आपल्या गाजर हलव्याला. आणि आपल्याला जास्त वेळ ठेवायचा असेल, आपल्याला हलवा जास्त दिवस टिकवायचा असेल, तरीही व्यवस्थित टिकतो. त्यामुळे थोडा वेळ तुपावरती हा मावा आपण भाजून घेतलेला आहे. तर मावा काढून घेतल्यानंतर परत मी थोडंसं 1 चमचा तूप घालते. आणि यामध्ये आता आपल्याला हे गाजर जो किसून ठेवले होते आपण, ते सर्व घालून घ्यायचे आहेत आणि एकदम मंद गॅस करायची आपल्याला. आणि मंद गॅसवरती आपण ना हे गाजर थोडा वेळ तुपामध्ये भाजून घेणार आहोत. थोडा वेळ असं सतत मिक्स करत परतून घ्यायचे आहेत आपल्याला. असं केल्यामुळेही आपल्या गाजर हलव्याची टेस्ट खूप छान लागते आणि आपला हलवा जो आहे लवकर तयार होतो. कारण यामधले जो मॉइश्चर आहे ते आपण तुपामध्ये परतल्यामुळे लवकर कमी होतं, ओलसरपणा कमी होतो आणि गाजर हलवा लवकर तयार होतो आणि कलरही तसाच टिकून राहतो. तर तुम्ही बघू शकता आपला गाजरचा कलर किती आहे आता, तसंच आपल्या हलव्याचा कलर टिकून राहणार आहे. आता यामध्ये आपण घालूया साखर. तर इथे मी पाऊण कप साखर घेतलेली आहे. आणि आपली घरामध्ये जी रेग्युलर वाटी असते त्यानेही तुम्ही मोजून दाखवते मी तुम्हाला. तर ही 1 वाटी भरलेली आहे.
अशा वाट्या तर आपल्या घरामध्ये रेग्युलर असतात, त्यामुळे तुम्हाला जर मेजरिंग कप नसेल तर ह्या वाटीने तुम्ही माप घेऊ शकता. तर 1.25 वाटी आपलं ही साखर भरलेली आहे. आता तुम्हाला किती गोड हवं आहे त्यानुसार तुम्ही साखरेचं प्रमाण कमी जास्त करू शकता. वजनाने म्हणाल तर 100-150 ग्राम एवढी साखर आपण वापरलेली आहे. 150 ग्राम साखर बस होते, जास्तही घालू नका, नाही तर एकदम जास्त गोड हलवा होईल. तर सर्व वजनी आणि माप दोन्ही प्रमाणित मी तुम्हाला सांगितलेलं आहे. आता साखर आपण गाजरामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. आता यामध्ये आपल्याला पाणी किंवा दुधाचा अजिबात वापर करायचा नाही आहे. फक्त आपण जे गाजराला पाणी सुटेल त्यावरतीच आपण हा हलवा बनवून घेणार आहोत. आता ह्याला कवर करून आपण मीडियम गॅसवरती शिजू द्यायचं आहे. गॅस एकदम मीडियम ठेवायचं आणि मध्ये-मध्ये आपल्याला थोड्या वेळाने मिक्स करत राहायचं आहे. म्हणजे गाजर जे आहे सर्व बाजूने व्यवस्थित समप्रमाणात शिजले जातील. तर बघा वर खाली व्यवस्थित करून आपण हे शिजवून घेणार आहोत. आपण यामध्ये साखर घातली आहे, त्यामुळे साखरचा ओलसरपणा आणि गाजराला सुटलेलं पाणी यामुळे आपला हा हलवा व्यवस्थित शिजला जातो. यामध्ये दूध घालून जास्त वेळ आटवण्यात काहीही अर्थ नाही आहे. खूप वेळही जातो, गॅसचीही वेस्टेज होतो आणि हलव्याचा जो कलर आहे तोही चेंज होतो. तर या पद्धतीने आता मिक्स करून आपण हा परत थोडा वेळ वाफवून घ्यायचा आहे. तर साधारण 2-3 मिनिटानंतर मी परत चेक केलेलं आहे. बघा व्यवस्थित सर्व पाणी जे आहे आटलं गेलेलं आहे. गाजर हलवा मस्त आपला असा रसरशीत तयार झालेला आहे. थोडा वेळ अजून जर तुम्हाला अजून थोडा ड्राय हवा असेल तर थोडंसं आटवू शकता. पण हा इतपत जो आटवून घेतला नाही तेवढा बस झाला. कारण मग थोडासा आपण यामध्ये हलकासा वाफ देऊन घेऊ 1-2 मिनिट. तर बघा यामुळे काय होतं, जे थोडंसं मॉइश्चर वगैरे असेल तेही कमी होऊन जातं आणि हलवा आपला व्यवस्थित तयार होतो. तर व्यवस्थित आपलं सर्व पाणी जे आहे आटलं गेलेलं आहे. आता यामध्ये आपण जे ड्रायफ्रूट्स आणि मावा जो परतून ठेवला होता तुपामध्ये तो घालून घेऊया. तर लक्षात ठेवा, जर तुमचा हे गाजरामधलं पाणी सर्व आटल्यानंतरच ड्रायफ्रूट्स आणि मावा घालायचा आहे. त्यामुळे काय होतं, ड्रायफ्रूटचा जो कुरकुरीतपणा आहे तो टिकून राहतो आणि चवीला खूप छान लागतो हलवा. जर आधीच घातलात पाणी असताना तुम्ही ड्रायफ्रूट्स, ते शिजले जातात ड्रायफ्रूट्स आणि मग त्याची टेस्ट बिघडते. त्यामुळे जर तुम्हाला असं कुरकुरीतपणा हवा असेल तर तो थोडा वेळ व्यवस्थित सर्व पाणी आटल्यानंतरच घालायचं आहे. आता इथे मध्यमवरती आच केलेली आहे आणि थोडीशी मी घालते वेलची पावडर. वेलची थोडीशी कुटून घेतलेली आहे, फ्रेश कुटून घातल्यामुळे काय होतं, याची चव खूप छान आहे, सुगंधही खूप सुंदर येतो आणि चवही खूप सुंदर येते. आता व्यवस्थित मी परत मिक्स करून घेते. तुम्ही पाहिलं असेल अगदी 10 ते 15 मिनिटामध्ये आपला गाजर हलवा तयार झालेला आहे. तासनतास दूध घालून तासनतास शिजवत बसण्यात काहीही वेळ वेळ न वाया घालवता तुम्ही या पद्धतीने गाजर हलवा एकदा नक्की बनवून बघा. तुम्हालाही खूप आवडेल. आणि कलर तुम्ही बघू शकता, जर एकदम जसा गाजर आपण किसताना कलर होता तसाच आपला गाजर हलव्याचा कलरही तसाच आहे. अजिबात कलर चेंज झालेला आहे, कारण यामध्ये आपण दुधाचा वापर केलेला नाही आहे. दुधाचा जो कलर असतो पांढरट कलर, त्यामुळे आपल्या गाजर हलव्याचा कलर लाईट होतो आणि हलवा दिसायला थोडासा असं लाईट दिसल्यामुळे चांगलंही दिसत नाही. त्यामुळे आता या पद्धतीने एकदा नक्की गाजर हलवा बनवून बघा.